आजची रेसिपी मी दाखवणार आहे ती म्हणजे वन पॉट मील आहे. म्हणजे मी कुकरमध्येच ची रेसिपी दाखवणार आहे. आज तुम्हाला मालवणी पद्धतीची चवळीची आमटी दाखवणार आहे. आणि ती म्हणजे डायरेक्ट आपण चवळी पहिलं कुकरमध्ये शिजवतो आणि मग आपण फोडणीला घालतो, तसं न करता अगदी कमी वेळात सुद्धा तुम्ही चवळीची आमटी तुम्ही बनवू शकतात. कुकरमध्ये अगदी 3 शिट्यांमध्ये आपण चवळीची आमटी बनवू शकतो. अर्धा कप बारीक चवळी, एक बटाटा त्याची फोडी केलेली आहेत, मालवणी वाटप आहे, ताजं वाटप बनवलेलं आहे. आता कुकरमध्ये मी तेल घालणार आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तो मी घालत आहे. हलकासा फ्राय करून घेऊया. वाटप घालणार आहे. वाटपाची रेसिपी मी ऑलरेडी अन्नपूर्णा चॅनलवर दिलेली, ते मी घालत आहे. आता मी 1.5 चमचा, हा मोठा चमचा आहे तो मी घालत आहे. टोटल 2 चमचे मी घालत आहे, कारण का आमटी करणार आहोत. मालवणी मसाला घालत आहे 1 चमचा आणि अर्धा, टोटल 1.5 चमचा. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि मसाले वाटपामध्ये मी परतून घेते. छानपैकी भाजला गेलेला आहे आणि कलरही सुंदर आलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम स्लो करते आणि जे मी भिजवलेले चवळी अर्धा कप ते मी घालत आहे. मी बटाटा सुद्धा घालत आहे. आता आपण मिक्स करून घेऊया चवळी आणि बटाटा. मी ग्लासभर पाणी घालत आहे. आता कुकरचं मी झाकण लावते आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्या. चला, कुकर थंड झालेला आहे. आपली चवळी सुद्धा छानपैकी शिजली गेलेली आहे. मी नुसत्या फक्त 3 शिट्ट्या केलेल्या आहेत. चला, आपली तयार झाली चवळीची आमटी. चवळीची आमटी आहे आणि जरी आता पातळ दिसत असली, थोड्या वेळाने ती घट्ट होते, कारण का आपण वाटप घातल्यामुळे. हे बघा, आणि बटाटा, चवळी आणि बटाट्याची आमटी आणि गरमागरम हा भात. चला तर मग चवळीची आमटी झालेली आहे, ती ही मालवणी पद्धतीने तुम्हाला दाखवली आहे. आणि वन पॉट मील म्हणजे कुकरमध्येच आपण डायरेक्ट चवळीची आमटी बनवलेली आहे. तर हे बघा, चवळीची आमटी एकदम मस्तपैकी अशी झालेली आहे. ही आमटी किंवा तुम्ही भाजी बनवू शकतात. मग वाटपाचं प्रमाण तुम्ही कमी करा आणि तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकतात.